नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं यूट्यूब चॅनल कोकणी रंगमंचावरती। तर मित्रांनो, आज आम्ही पोपटीची पार्टी करणार आहोत। म्हणजे सुरुवात तर झालेली आहे आणि हे आम्ही चिकन त्या हंडीमध्ये ठेवून मडक्यामध्ये झालेलं आहे लावून जवळजवळ अर्धा तास आम्ही जास्त ते हे मडकं ठेवलं होतं आगीमध्ये आणि आता काढतो आहे। तर बघूया कसं झालं आहे ते। दिसतंय तर खूप छान झालेलं। आता बघू। अंडी टाकलेली होती, पावडर टाकलेला होता आणि चिकन। ही भांबुर्डी आहे, खूप गरम आहे। अर्धा तर जास्त झाला। हॅलो जरा शिजलं होतं काय खालचं शिजलं हे काय चिकन पडला काय काढणार आयचा काढ बाजूचा ह्यो आधी खायच्या विषय संपला किलो 2 किलो 3 किलो वाला भाजी सेवा बिना पावट्याचं काम होतं। काढ बाहेर ठेवतो तू एकदम सर्व टाक रे, तू एकदम सर्व टाक। ते नंतर ते काढा, ते नंतर काढताय तू सगळं ढकल। हा सगळं टाक चिकन शिजला का बाहेर पडून इकडे बाहेर पडताय, तिकडे टाक। शिजला चिकन शिजलाय, हातात उचलून ते उचलून झालं खा चिमटा आहे ना, मी चिमट्यान वडा नाही रे पकडी ते पकडच भेटेल। भांबरूड असेल तो व्हिडिओ करील आणि तिकडे सगळ्यांना दाखवणे सगळी बोलतो काव काव तो हसताय बघा। काढ पहिले काढा की साव हे चिकन बाहेर जात आहे भांड्या तू पण असं काय करता भांड्या कसे संपला आधी त्याला सुका मग तसंच होतं। भांबरूड काढा साईड आहे ना बरोबर आहे ना बस। राहून दे त्याला बोलवू नको अंडी शिजली वरती थोडस मीठ असतं ना त्याला चिकन द्या साईडला डिश मध्ये दिसाना जाऊ तुम्ही दोघांनी जा रुद्र हाय आम्ही मी नाही खात चिकन शिजला मस्त भरपूर शिजला। उपास आहे त्यांचा बोलवाय ना म्हणतो घेऊन ये घेऊन ना या बंद कर आमचा पण उपास आहे दिवसभर चिकन शिजलं थोडं मीठ कमी झालं ते जाडं मीठ लागतं बारीक मीठ कसं किती टाकलं तरी लागत नाही जाडा मीठ टाकायचा असतो। मग चिकन जाडं द्या मीठ आणि अंडे द्यायचे एवढा किती टाकलं सर एवढा जरा सगळीकडे टाकला म्हणजे मीठ जास्त पाहिजे। जाडं मीठ कसं विकलं विकत राहतो ना तू सांगितलं जास्त मीठ बरोबर ना ग ए भरपूर टाकलं मीठ पाला काढतो आता कागद असं ना जरा पसरवा चांगलं भेटलं कुठंच म्हणू द्या। ते बॅटरी नाही नाही ते भांबरूड काढतील बरोबर भांबरूड खावा नाही बाबू तीन अंडी दे द्या बस झालं पानं हो शिजला अंडा ते अंडा घे उबल्या लागे काय चिकन पाहिजे त्याला डिश तो बघ घेऊन टाकले अरे काय रे चलो वाटे करी बदल त्याला चिकन द्या काढू तो पोर हातान काढतोय तो साईडला कर माझा व्हिडिओ काढला दोन झाला अजून फोन गो बाबूचा घर पडल नीट पकड। हा
बाद झालं बघ जरा मीठ आण जरा. हॅलो मीठ आणावं. थांब मीठ टाकतो. मी शेंगा ये ये तयारी आहे जेवणाची तयारी आहे केव्हा पण जरा अजून हो होतं ना. हे कुठं आहे शिजवून आणलेली अंडा कुठं मस्त शिजलाय पण. आहे? शिजवून आणलेली कुठं आहे? आहे तिथे पण आहे वाटते. म्हणजे जरा मीठ टाक. भारतीय मीठ टाक. मीठ टाकायचं आहे का बघ काय काय पानं बिना काय आहे मटण पानं नाही पानं काढले सर्व वरची जी शेवटची पानं काढले पहिले कमी वाटतं ते. अंडा टाकूया. अंडा रेसिपी थांब मीठ टाकून अंड्यात अंड्यात मीठ कसं लागणार मिठामुळे चव गेली थोडं. अगं पण किती मीठ टाकलं बाय पण जाडा असतं तर बरोबर आहे. हा? काय इकडं आमच्याकडे गर्दी जाम आहे हे ना दिली ना हारवल दर्पणात दिसत रे याच्यातून. हे कोणाला द्यायचं? घे बरं पण काढ. शिजवून कुठं आहे? नाही लागला. हे टपत ठेव बारक्या. दर्पण. दिस आणतोय तो. हा काम चालू आपल्याला. खाली तुरीच्या शेंगा पाहिजे शिजवून तर ती कुठं आहे? आयती विचार जाऊ वट्यावर होती काय शेजवून त्यांनी खाली घे. ठीक आहे ह्या खायचं दर्पण घे रे त्याच्यात. दर्पण घे डिश मध्ये काढ. हां अंडा मला पण देऊ अंडा आम्हाला पण एक सगळ्यांना. माझ्या इथे अंडा खाल्लाय मी. डिशमध्ये टाकून. तू अंडा घेतला ना रे 5च होती 1.5 डझन मधली बाकी सगळी टाकली. एक एक अंड्याचे सांगा ना. बाबूच घे. हे तुला घे तू. तिकडे गेला नाही ना त्याने. अरे तर बाबूच नको अंडा बाबू नको मला नको देऊ. मला नको. चष्मा काय ठेवला मला अंडा हो. वाटणे आला नुसतं तुम्हाला खावा जरा भारती फिरव मीठ टाकलंय ना थोडं थोडं अरे चांगली दर्पण झाली ना देवा त्याची. हो दिला व्हिडिओ करून घेता चिकन बिकन दे चिकन दे सगळं एकदम. ते चटणीवर टाकला चटणी त्याच्यावर ठेवून आता चटणी ते तुम्ही त्याच्यात कशाला टाकली आधीच. माझा आहे दे. घे सापल्यावर कोकटं घालशील. अंडा दे जायची ते लोकांना दिलं काय ते बघती राहून दे तिकडं ते बघती ती त्याचा बाबरूड द्यावा कोण अंडा तुला पाहिजे रे? हे तर भांबरूट खातील नंतर नाही घेऊन गेले ते अंडी घेऊन गेलेत ना. चिकन घेऊन गेले किती ठिकाणी नेला ना किती ठिकाणी एक अंडा दिला मग झालं. कोण उरला आयशीच दे मासला तर जनता नको बाबू ना बाबूच दे गो हे ती ते बाबू नको अंडा. अंडा नो ह्या दे थोडा पण ह्या दे बाय, बाबूच मोठा ताटे ह्या दे ठीक आहे. शेजवान चटणी दे ना. शेजवान चटणी दे. खा तू रे हे घे. केव्हा आणि कावा खायचा तुम्हाला दर्पण घे. ह्या काय गेलं. हां शेंगा सांगतो का मी पावटेच खाणार. आगरावती मांजरा व भांबुडी खातात खाऊ दे खाऊ दे त्यात रस आहे ना चिकनचा. हुशार होतील ती खाऊ दे खाऊ दे अंडा शिजला काम झालं शिजला सगळं आवटं मरून दे ह्या बोला मा अंडा दे या का दिला अंडा. अजून खायला अजून चटणी पाहिजे हड इथं काय करू भूक तर होईन बघ, हड तो पार्टी आहे इकडे आणतात ए मम्मीच नंतर यो इकडं आवाज दे हा आवाज दे तिकडं असतं घे मम्मी दे तिकडं असतं गाड्याकडे